छत्रपती शिवराय जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे गुरुजन गावकरी मंडळी येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. राजमाता जिजाऊसाहेबांच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरविणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवराय हो. ब्राह्मण, प्रजापती, पालक, रयतेचा जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवराय. मराठी राज्याची, मराठी मनाची अस्मिता म्हणजे छत्रपती शिवराय. मराठ्यांची आन बान शान आणि बहुमान म्हणजे छत्रपती शिवराय. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यातून घोडदौड करणारे, आपल्या मावळ्यांच्या साथीने गनिमाशी गनिमी काव्याची शर्त गाजवणारे, गडकोट किल्ले बांधून स्वबळावर महाराष्ट्रातील आराध्य व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवराय. महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होतं जिच्या रूपाचं ऊन, ती एक देखणी होती सुभेदाराची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. अशा थोर महापुरुषांच्या इतिहासातील पराक्रमाच्या यशोगाथा प्रसिद्ध आहे. तोरणागडावरून स्वराज्याचे तोरण अफजल खान वध वेढा, विशाळगडाचे युद्ध कोंढाण्याची लढाई, कल्याणच्या सुभेदाराची सून आपल्याला प्रेम प्रसंग व युद्धकथा सुचवीत असेल. म्हणून आज आपण बघतो की तरुणांना आपले ध्येय निश्चित करता येत नाही. त्यांच्यासाठी शिवराय आदर्श होते. त्यांनी 18 पगड जातीच्या तरुणांना घेऊन 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात गनिमी कावा लढाया जिंकून स्वराज्य उभे केले. म्हणूनच संत रामदास म्हणतात, नित्यादा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा नैव धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी. एकदा राजे स्वराज्य उभारण्यासाठी एका सावकाराकडे कर्ज मागण्यासाठी गेले. त्यावेळी सावकार म्हणाला, तारण काय ठेवणार? राजांनी आपल्याजवळ पडलेली गवताची काडी सावकाराच्या हातात दिली आणि म्हणाले, तारण गवताची काडी ठेवणार, मला 2 लाख होणाचे कर्ज दे. सावकाराने ती गवताची काडी गहाण म्हणून आपल्याजवळ ठेवली आणि राजाला 2 लाख होणाचं कर्ज दिलं. काही दिवसांनी राजे कर्ज फेडण्यासाठी पुन्हा परतले. राजांसोबत आलेले हिरोजी इंदुरकर राजांनी कर्ज फेडलं आणि काडी गवताची परत मागितली. त्यांच्यासोबत हिरोजी इंदुरकर आलेले म्हणते कसे, राजे त्या गवताच्या काडीची किंमत तरी काय? ती परत घेतली काय न घेतली काय? राजे यावर कडाडले आणि म्हणाले, नाही हिरोजी, माझ्या स्वराज्यातली गवताची काडी सुद्धा गहाण राहता कामा नये. असा रयतेचे अवरात्र काळजी असणारा रयतेचा जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवराय होय. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायांविरुद्ध लढण्याचा निराधा एक होता. असा जिजाऊचा लेख शोभा लाखात नाही, जगात एक होता, जगात एक होता. अशा या जगाची प्रेरणा असणाऱ्या रयतेच्या राजाला माझे कोटी कोटी वंदन करून थांबतो. जय हिंद.